Hello dear students, so in last lecture from this chapter, that is common terminology used in medicine or medical terminology, we have studied about the abbreviations or short forms. Okay, before that we have seen some dosage form definitions. Okay, in that liquid dosage form, like solutions, drops, drops, linters, syrup, elixir, mixture, etc. While solid dosage form, like powders, snuffs, capsules. Semi-solid dosage form, like ointment, creams, paste, qualities. Then we have seen the pharmacological terms, common pharmacological terms which are used. Okay, as a pharmacist you should know their meaning. So if any query arises by patient or by other health professionals regarding this medical terminology, you should answer them. Okay, so we have seen different pharmacological terms. Then in last lecture we have studied about some prefixes as well as suffixes, okay, which are used. What is the meaning of these prefixes or suffixes? As well as we have discussed some important abbreviations used in medical practice, okay, such as EEG means electroencephalogram, ECG means electrocardiogram, ECF that is extracellular fluid, BMR that is basal metabolic rate. So these medical, we can say, abbreviations are frequently used, and so as a pharmacist you should know their full form or their meaning. So these different abbreviations as well as prefixes, suffixes, we have studied in last lecture. Okay, so you should practice them. In one day you cannot remember all these terms. Okay, continuously you have to revise all these terms. You should write it on a card sheet paper and hang it where you study, or whenever you are free, revise these by looking to the card sheet paper. Okay, so we have seen the different abbreviations and their meaning. Now in today's lecture we will discuss about some different terms which are included in our syllabus. Okay, means these terms come across in different chapters or while studying the different, we can say, topics, as well as we will discuss about some Latin terms and their conversion. Okay, so let us see about the first term known as etiology. Etiology is nothing but the assignment of causes or reasons of a disease. Okay, this term we have seen in the chapter, that is pathophysiology of diseases. So etiology is nothing but the assignment of causes or reasons of a disease. Okay, and the different factors which are responsible for the disease are known as etiological factor. Okay, for example, in tuberculosis, the etiological factor is Mycobacterium tuberculi. Okay, that is the invading microorganism which is the etiological factor causing disease. So etiology is nothing but the assignment of causes or reasons of a disease. Then second is disease. Definition of disease is nothing but the physiological modifications or resulting of abnormal functioning of organ or organ system. Okay, what happens in disease condition? The body functions abnormally. Any organ or organ systems, their function becomes abnormal, or there are physiological modifications. Okay, means normal functioning of that system or organ becomes abnormal. So that condition is known as disease. Then next is arthritis. Arthritis is nothing but the inflammation of joints. Okay, whenever there is pain in joints, that condition is known as arthritis. Arthritis is inflammation of joints.
Then next term is myalgia, that is the pain of skeletal muscle. Okay, pain of skeletal muscle is called as myalgia. Then osteoporosis, this is the well-known term. Okay, you have also studied this term in the first year. Osteoporosis is nothing but the degenerative condition of bones. Okay, bones, they degenerate. This degenerative condition of bones is called as osteoporosis. This is a deficiency, this is of vitamin D also. Then next is ischemia. Ischemia is nothing but the reduction of blood supply to heart. Okay, so in pathophysiology of diseases, we have discussed this term, ischemic heart diseases. Ischemic heart diseases are nothing but the reduction of blood supply to heart. Okay, myocardial infarction, that is one of the ischemic heart disease. So myocardial infarction, what happens? There is low blood supply to the myocardium, and so myocardial cells develops injury. Okay, and it will happen myocardial infarction is an argument. So ischemia is nothing but the reduction of blood supply to heart. Then next is arrhythmia. Arrhythmia is nothing but the disturbances in the normal cardiac rhythm, or you can say that when the heart rate is abnormal, then it is called as arrhythmia. Means whenever the heart rate is lower or higher than normal, then that condition is known as arrhythmia. Okay, disturbances in the normal cardiac rhythm. Then next is tachycardia. Tachycardia, it is a type of arrhythmia where there is increase in heart rate. Okay, heartbeat ja hai kya increase hota hai tachycardia madhe. Chala pan arrhythmia cha types mein include karu shakto. So tachycardia is nothing but increase in heart rate or heart beat. Then next is bradycardia. Bradycardia is also a type of arrhythmia where there is decrease in heart rate. Okay, means tachycardia is opposite to bradycardia. Tachycardia mein heart rate increase hoto, so bradycardia mein kya hota hai, heart rate decrease hoto than normal. Okay, normal heart rate kiti asto, it is 70 to 80 beats per minute. So whenever there is increase than 80 beats per minute, that condition is known as tachycardia, and whenever there is decrease in the heart rate, it is called as bradycardia. Next condition or next term is pyrexia. Pyrexia is nothing but the increase in body temperature. Okay, body temperature पण normal पेक्षा ज्यावेळेस वाढतं increase होतं त्या conditionला आपण काय म्हणतोय पायरेक्झिया म्हणतो. देन नेक्स्ट इज मेनिंजायटिस. मेनिंजायटिस इज नथिंग बट द इन्फ्लमेशन टू द कव्हरिंग ऑफ ब्रेन्स. ओके, ब्रेनचे जे कव्हरिंग्स आहेत त्यांना मेनिंग्स म्हटलं जातं, अँड वेन एवर देर इज इन्फ्लमेशन ऑफ दिस मेनिंग्स, दॅट कंडिशन इज नोन ॲज मेनिंजायटिस. ओके, मेनिंजायटिस, इन्फ्लमेशन टू द कव्हरिंग ऑफ ब्रेन्स ऑर इन्फ्लमेशन ऑफ द मेनिंग्स, असं पण तुम्ही सिम्पली म्हणू शकता. सो that was meningitis. Next condition or next term is insomnia. Insomnia is a state of chronic sleeplessness. Okay, sleeplessness means there is a decrease in the sleep. Sleep ji hai ti kya hoti hai, reduce hoti hai, kami hoti hai, ta condition la kya matlab hota hai, tar insomnia matlab hota hai. Okay, insomnia, that is state of chronic sleeplessness. Okay, then next is coma. Coma is nothing but the deep sleep with complete loss of consciousness. Okay, apan mhanto ekada patient coma madhe gela aahe, coma madhe jato mhanje kya hote hai, to tyacha consciousness jo aahe to lost asto and he goes in deep sleep. Okay, coma means deep sleep.
sleep with complete loss of consciousness. The next condition is meiosis. Meiosis is contraction of pupil. Okay? आपले आईज मधले जे प्यूपिल्स आहेत त्यांचं कॉन्ट्रॅक्शन झालेलं त्या कंडिशनला म्हटलं जातं मायोसिस किंवा कोणी कोणी मियोसिस असं पण याचं प्रोनाऊन्सिएशन करतं. सो मियोसिस ऑर मायोसिस इज कॉन्ट्रॅक्शन ऑफ प्यूपिल. आणि त्याच्या अपोजिट कंडिशन आहे मायड्रियासिस. मायड्रियासिस मीन्स वॉट? डायलेशन ऑफ प्यूपिल. ओके, डायलेशन ऑफ द प्यूपिल्स ऑफ आईज, दॅट कंडिशन इज कॉल्ड ॲज मायड्रियासिस. नेक्स्ट इज apnea. Apnea means temporary cessation of respiration. Respiration temporary ज्यावेळेस बंद होतं त्या कंडिशनला काय म्हटलं जातं apnea. The next is dystonia. Dystonia means difficulty in breathing. Okay? Breathing म्हणजे ज्यावेळेस difficulty येते त्या कंडिशनला म्हटलं जातं dystonia. The next is anoxia. Anoxia is nothing but the lack of oxygen in tissue. Okay? Tissues मध्ये ज्यावेळेस ऑक्सिजन कमी असतो lack होतो त्या कंडिशन म्हटलं जातं anoxia. Then anorexia is the loss of appetite. Okay? Most of the diseases मध्ये किंवा काही वेळेस fever मध्ये सुद्धा हे जे सिम्पटम आहे दिसून येतं अनोरेक्झिया. अनोरेक्झिया दॅट इज लॉस ऑफ ॲपेटाईट. ओके, ॲपेटाईट जी आहे ती नाहीशी होते. ॲपेटाईट भूक लागते त्या पर्सनला त्याला म्हटलं होतं अनोरेक्झिया. देन नेक्स्ट इज डिस्पेप्सिया. डिस्पेप्सिया इज नथिंग बट द स्टेट ऑफ इनडायजेशन. ओके, जनरली ॲसिडिटी ज्यावेळेस होती ॲसिडिटी झाल्यानंतर त्या पर्सनला डिस्पेप्सिया पण होतो. डिस्पेप्सियामध्ये डायजेशन प्रॉपरली होत नाही. सो डिस्पेप्सिया इज अ स्टेट ऑफ इनडायजेशन. नेक्स्ट इज डिस्फॅजिया. डिस्फॅजिया इज डिफिकल्टी इन स्वॉलोइंग. ओके, स्वॉलो करताना ज्यावेळेस डिफिकल्टी येते आहे त्या कंडिशनला म्हटलं जातं डिस्फॅजिया. ओके, then flatulence. Flatulence is formation of gas in the digestive tract. Okay, digestive tract मध्ये ज्यावेळेस आपण एखादे वातू पदार्थ खातो त्यावेळेस काय होतं गॅस फॉर्म होतो आणि त्याला म्हटलं जातं आहे फ्लॅट्युलन्स. फ्लॅट्युलन्स इज नथिंग बट द फॉर्मेशन ऑफ गॅस इन द डायजेस्टिव ट्रॅक. देन नेक्स्ट इज नेक्रोसिस. नेक्रोसिस इज नथिंग बट द death of tissue in localized area. Okay, tissues ची किंवा सेल्सची ज्यावेळेस डेथ होती एखाद्या लोकलाइज्ड एरियामध्ये त्या कंडिशनला म्हटलं जातं आहे नेक्रॉसिस. ओके, समटाईम्स सम इन्वेडिंग मायक्रो ऑर्गॅनिझम दे कॉजेस नेक्रॉसिस. हिपॅटायटिसमध्ये सिरियस स्टेजेसमध्ये नेक्रॉसिस होतं लिव्हर सेल्सचं. सो नेक्रॉसिस इज नथिंग बट द death of tissue in localized area. Next is immunity. Immunity is nothing but the resistance of a body to invading microbes. Okay, whenever there is an infection in our body, our immunity gets stimulated. Immunity is nothing but the resistance power of the body to the invading microorganism. Invading म्हणजे जो आपल्या बॉडीमध्ये इन्फेक्शन प्रोड्यूस करतोय, आपल्याला त्रास देतोय, अशा इन्वेडिंग मायक्रो ऑर्गॅनिझमच्या अगेन्स्ट ज्यावेळेस बॉडी रेझिस्टन्स दाखवते त्या पॉवरला म्हटलं जातं आहे इम्युनिटी. ओके, इम्युनिटी दॅट इज द रेझिस्टन्स ऑफ बॉडी टू इन्वेडिंग मायक्रोब्स. देन नेक्स्ट इज लीजन. लीजन इज नथिंग बट इट इज द आउटकम इन द फॉर्म ऑफ इंजुरी ऑर वूंड इन द बॉडी ड्यू टू डिसीज. आपण पॅथोफिजिओलॉजी या चॅप्टरमध्ये ही टर्म बघितलेली आहे लीजन. ओके, किंवा सीकल विच इज द आउटकम ऑफ अ डिसीज. सो लीजन इज द आउटकम ऑफ अ डिसीज इन द फॉर्म ऑफ इंजुरी ऑर वूंड. एखाद्या डिसीजमध्ये आपल्याला एखादी इंजुरी किंवा वूंड होते. ओके, त्या आउटकमला काय म्हटलं जातं तर लीजन असं म्हटलं जातं. सो देर आर सम टर्म्स विच आर इन्क्लुडेड इन अ सिलॅबस.
सेल्स ओके ज्या काही तुमच्या चॅप्टर्समध्ये पण येऊन गेलेले आहेत ओके वाईल स्टडीइंग द पॅथोफिजिओलॉजी और वाईल स्टडीइंग द साइन अँड सिम्पटम्स ऑफ डिसीजेस एक्सेट्रा सो दीज आर सिम्पटम्स विच वी हॅव सीन देन नेक्स्ट इज लॅटिन टर्म्स अँड देअर मीनिंग ओके सो फर्स्ट we will see some prepositions so prepositions and their meaning preposition is ana which is may be denoted by abbreviation aa okay small aa ana means of each as a meaning guy of each then ante means which is denoted by abbreviation a त्याचं मीनिंग आहे बिफोर अँटे मीन्स बिफोर देन पोस्ट विच मे बी डिनोटेड बाय अब्रिविएशन पी त्याचं मीनिंग आहे आफ्टर देन सेकंडम विच इज मेंट ॲज अकॉर्डिंग टू ओके हे प्रेपोजिशन्स आहेत काही ॲना मीन्स ऑफ इच अँटे मीन्स बिफोर पोस्ट मीन्स आफ्टर अँड सेकंडम मीन्स अकॉर्डिंग टू okay then let us see about some dosage forms okay dosage forms and its meaning of in bagu the oristyl means the ear drop cataplasm means a poultice charta means a powder emulsio means an emulsion enema means an enema gutte means drop hastes means a draught then lotio means a lotion mistura means a mixture nebula means a spray solution pasta means a paste pulvis means a powder unguentum means an ointment okay these terms you might have come across in your pharmaceutical syllabus कारण फार्मास्युटिक्स टूमध्ये तुम्हाला जे प्रॅक्टिकल्स आहेत तिथे इन्ग्रेडियंट्स किंवा जे काही तुम्हाला बनवायचं आहे त्याचे डायरेक्शन्स लॅटिनमध्ये दिले आहे सो यू कन्वर्ट देम अँड देन यू प्रिपेअर द फॉर्म्युलेशन त्यामुळे या टर्म्स तुम्हाला फॅमिलियर झाल्याच असतील ओके डोसेज फॉर्ममध्ये हे जे नेब्युला त्यानंतर हॅस्टर्स गुट्टे ओके कॅटाप्लाझम अनजेंटम पल्विस ह्या टर्म्स इम्पॉर्टंट आहेत ह्याच्यावर कंटिन्युअसली विचारले गेलेले आहेत ओके दीज आर व्हेरी इझियर वन यांचे तुम्हाला फक्त मीनिंग लिहायचे लॅटिन टर्म्स दिलेले असतात आणि त्यांचं मीनिंग विचारलेलं असतं चार मार्कासाठी चार टर्म्स असतात सो त्या चार टर्म्स तुम्ही बरोबर लिहिल्या की तुम्हाला आउट ऑफ मार्क्स मिळणार सो दीज ऑब्जेक्टिव्ह क्वेश्चन्स आर व्हेरी इझी वन जे तुम्हाला आउट ऑफ मार्क्स मिळवून देऊ शकता रादर दॅन फॉर ऑप्शनिंग फॉर द सब्जेक्टिव्ह क्वेश्चन ओके सब्जेक्टिव्ह क्वेश्चनमध्ये तुम्हाला भरपूर लिहावं लागतं चार मार्कासाठी पण इथे ऑब्जेक्टिव्ह क्वेश्चनमध्ये तुम्ही पॉईंट टू पॉईंट तेवढंच आन्सर लिहिलं की तुम्हाला फुल मार्क्स मिळतात सो हे आपण काही डोसेज फॉर्म बघितले त्यांचे लॅटिन आणि इंग्लिशमध्ये कन्व्हर्जन नाव लेट अस सी अबाउट सम ॲडमिनिस्ट्रेशन किंवा ॲप्लिकेशन जे आहे ते कशाप्रकारे किंवा त्याचं मीनिंग काय सो लेट अस सी ॲडेंडस मीन्स टू बी ॲडेड कॅपिएंडस मीन्स टू बी टेकन डँडस मीन्स टू बी गिव्हन मोर डिक्टो मीन्स ॲज डायरेक्टेड सुमेंडस मीन्स टू बी टेकन and utendance means to be used okay addendance means to be added capiendance means to be taken dandus means to be given more dicto means as directed sumendus means to be taken and utendance means to be used mane apply kasa karayacha tyachyasathi you administer kasa karayacha ada administration timing je ahe tyancha apan conversion baghnar ओके सो टाइमिंग ऑफ ऍडमिनिस्ट्रेशन लेट अस सी सीमेन इन जार मीन्स वन्स अ डे सीमेन मीन्स वन्स त्यावेळेस सीमेल फक्त विचारलं गेलेलं आहे ओके सीमेलचा अर्थ काय वन्स आणि डाय मीन्स अ डे सो
So simile in dry means once a day. Second, bis in die means twice a day. Ter in die means thrice a day. Okay, which are denoted by the short form BID, TID. Okay, so ज्यावेळेस तुम्ही मार्केटिंग करता त्यावेळेस सुद्धा ह्या शॉर्ट फॉर्म्स तुम्हाला वापरावे लागतात. ज्यावेळेस तुम्ही एक्सप्लेन करताय एखाद्याचं डोसेज फॉर्म किंवा डोसेज शेड्यूल, त्यावेळेस बी आय डी मीन्स ट्वाईस अ डे, टी आय डी मीन्स थ्राईस अ डे हे तुम्हाला सांगावं लागतं. त्यानंतर मॅने मीन्स इन द मॉर्निंग, वेस्पर मीन्स इन द इव्हिनिंग, नॉक्टे मीन्स ॲट नाईट, ओमनी नॉक्टे मीन्स एव्हरी नाईट, and sibos means before meal, post sibos means after meal. आपण and आणि post हे ऑलरेडी आधी बघितलेले आहे, ओके, प्रेपोझिशन्समध्ये. सो and म्हणजे before आणि post means after, आणि sibos म्हणजे meal हे लक्षात ठेवा. म्हणजे तिन्ही वेगवेगळे जरी विचारले गेले तरी तुम्हाला लिहिता येईल, आणि हे कंबाईनली विचारलं गेलं तरी तुम्हाला लिहिता येईल. And sibos means before meal, post sibos means after meal. होरा सोमी मीन्स ॲट बेड टाईम, ओके, ही टर्म पण विचारली गेलेली आहे एक्झाममध्ये. सो रिवाइज द क्वेश्चन पेपर्स, मागचे जे क्वेश्चन पेपर्स आहेत ते तुम्ही बघितले तर ज्या कंटिन्युअसली विचारलेल्या गेलेल्या टर्म्स आहेत त्या आधी व्यवस्थित करा, मग राहिलेल्या टर्म्स केल्या तरी चालू शकते. ओके, सो होरा सोमी मीन्स ॲट बेड टाईम. मग आपण हे टायमिंग ऑफ ॲडमिनिस्ट्रेशन बघितलं. आता काही मिसलानियस टर्म्स आहेत त्या बघूया. फॉर्टिस मीन्स स्ट्रॉंग, ड्युरा मीन्स हार्ड, अमेरी मीन्स बिटर, देन डायसियस मीन्स स्वीट, देन सिमेल मीन्स वन्स. वरती पण मी तुम्हाला म्हटलं सिमेल इन डाय, सिमेलचा अर्थ होतो वन्स आणि डाय म्हणजे अ डे. सो सिमेल इन डाय मीन्स वन्स अ डे. तसे ते सिमेल फक्त म्हटलं आहे त्यामुळे वन्स. सिमिउल means together, then folium means leaf. Okay, folium पण विचारलं गेलेलं आहे एक्झाममध्ये. सो या काही मिसलॅनियस टर्म होत्या. त्यानंतर दुसऱ्या बुकमधले काही जे डोसेज फॉर्म आहे जे इथे आधी कवर झालेले नव्हते, काही रिपीट पण होतील, पण रिपीट जरी झाले तरी आपल्याला ते पुन्हा रिवाईज पण होत आहेत, त्यामुळे बघूया डोसेज फॉर्म काही लॅटिन टर्म्स आणि त्यांचं मीनिंग. ओके, टॅबेला और टॅबलेटा मीन्स अ टॅबलेट. ओके, कॅप्शुला मीन्स अ कॅप्शूल, पल्विस मीन्स अ पावडर, देन किलुला मीन्स अ पिन, मिश्चुरा मीन्स अ मिक्सचर, इमल्सिओ मीन्स अन इमल्शन, लीकर मीन्स अ सोल्युशन, कॅटाप्लाज्मॅटिस मीन्स अ पॉल्टिस, टिंचर मीन्स अ टिंचर, इंजेक्शिओ मीन्स अन इंजेक्शन, लोशिओ मीन्स अ लोशन, लिनिमेंटम म्हणजे अलिनिमेंट, पॅस्टा मीन्स अ पेस्ट, देन पिगमेंटम मीन्स अ पेंट. ओके, पेस्ट आणि पेंट दोन ठिकाणी वेगवेगळे. पॅस्टा मीन्स अ पेस्ट आणि पिगमेंटम म्हणजे अ पेंट. अंजेंटम मीन्स अन ऑइंटमेंट, then vapor means an inhalation, suspensio means an suspension, suppositorium means suppository, a suppository, nebula means a spray solution. ओके, त्यातले बरेचसे जे डोसेज फॉर्म आहेत ते वरती कवर झाले नव्हते, काही रिपीट झाले, सगळं निश्चुरा, त्यानंतर पल्विस, अरे कॅटाप्लाझम किंवा कॅटाप्लाझ्मॅटिस हे रिपीट झाले, अनजेंटल. पण काही नवीन आपण बघितले, दॅट इज वेपर मीन्स अँड इनहेलेशन. ओके, किंवा इंजेक्शन मीन्स अँड इंजेक्शन. सो दीज आर द मीनिंग्स ऑफ डिफरंट डोसेज फॉर्म. देन लेट अस सी सम अदर यू कॅन से टर्म्स विच आर नॉट कवर्ड अर्लियर. ओके, सो इन दॅट गुड डे मीन्स ड्रॉप. आता हे कवर झालं होतं पण काही नवीन पण आहे त्याच्यात. नेक्स्ट इज जिलॅटिना मीन्स अ जेली. ओके, विच मे बी इन्क्लुडेड इन द डोसेज फॉर्म. जिलॅटिना मीन्स अ जेली. देन गार्गॅरिझमा मीन्स अ गार्गल.
नॅरिस्टेल मीन्स नझल ड्रॉप, जसं ऑरिस्टेल म्हणजे इयर ड्रॉप आपण बघितलं आहे, बघा खाली दिलेलं आहे ऑरिस्टेल म्हणजे इयर ड्रॉप, तसं नॅरिस्टेल म्हणजे नझल ड्रॉप. देन स्टर्नोटॅमेंटम मीन्स अस्नफ, ओके स्टर्नोटॅमेंटम मीन्स अस्नफ. त्यानंतर कोलुनारियम मीन्स अ नोज वॉश, कोलुटोरियम मीन्स अ माउथ वॉश, अँड कॉलिरियम मीन्स अन आय लोशन. ओके सो या तीन टर्म्स ज्या आहेत त्या थोड्या कन्फ्युजिंग आहेत, प्रॉपरली बघा. कोलुनारियम मीन्स नोज वॉश, एन स्टँड्स फॉर नोज, असं लक्षात ठेवा. कोलुनारियम म्हणजे नोज वॉश, कोलुटोरियम म्हणजे अ माउथ वॉश, आणि कोलिरियम म्हणजे आय लोशन. ओके त्यानंतर टाइम ऑफ ॲडमिनिस्ट्रेशन जे आहेत ते आपण बघूया. जे काही आपण वरती कव्हर केलेले आहेत, बट अगेन वी कॅन रिवाइज देम. ओके टाइम ऑफ ॲडमिनिस्ट्रेशन, सो सिमेल इन गाय मीन्स वन्स अ डे, डिस इन डाय मीन्स ट्वाइस अ डे, टर इन डाय मीन्स थ्राइस अ डे, क्वार्टर इन डाय मीन्स फोर टाइम्स अ डे. ओके क्यू आय डी, क्वार्टर इन डाय मीन्स फोर टाइम्स अ डे. आपण हे वरती तीनपर्यंतच बघितले होते, ट्वाइस थ्राइस आणि वन्स अ डे. तर इथे क्वार्टर इन डाय म्हणजे फोर टाइम्स अ डे. देन बिस टर्म इन डाय, बी टी आय डी शॉर्ट फॉर्म आहे त्याचा. ओके बिस टर्म इन डाय, बी टी आय डी मीन्स टू ऑर थ्री टाइम्स अ डे. ओके म्हणजे बी आय डी आणि टी आय डी यांचं मिक्सचर आहे, बी टी आय डी इट इज टू ऑर थ्री टाइम्स अ डे. देन टर क्वार्टर डाय मीन्स थ्री ऑर फोर टाइम्स अ डे, टी क्यू डी, टी क्यू डी मीन्स थ्री ऑर फोर टाइम्स अ डे. देन कॉटिडाय मीन्स डेली, ओके कॉटिडाय मीन्स डेली घ्यायचं आपल्या इथे मेडिसिन. टर कॉटिडाय मीन्स थ्री टाइम्स डेली. ओके टर कॉटिडाय म्हणजे काय, थ्री टाइम्स घ्यायचं इथे मेडिसिन डेली. मॅने मीन्स इन द मॉर्निंग, ओमनी मॅने मीन्स एव्हरी मॉर्निंग, प्रिमो मॅने मीन्स अर्ली इन द मॉर्निंग. ओके प्रिमो म्हणजे, प्रिमोचा अर्थ काय आहे, अर्ली. ओमनी म्हणजे एव्हरी. ओके ओमनी ज्याच्या पुढे लागले असेल ते एव्हरी करून टाकायचे. ओके ओमनी मॅने म्हणजे एव्हरी मॉर्निंग. त्यानंतर प्रिमो मॅने मीन्स अर्ली इन द मॉर्निंग. जेंटॅक्युलम म्हणजे ब्रेकफास्ट, नॉक्टे मीन्स ॲट नाईट. ओके होरासोमनी मीन्स ॲट बेड टाईम, वेस्कर मीन्स इन द इव्हनिंग. ओमनी नॉक्टे, बघा इथे ओमनी मॅने आलं होतं, आता ओमनी नॉक्टे. ओमनीचा अर्थ काय, एव्हरी, आणि नॉक्टे म्हणजे नाईट. सो ओमनी नॉक्टे मीन्स एव्हरी नाईट. देन क्रास मीन्स टुमारो. ओके देन हेप्टोमॅडा मीन्स अ वीक, होरा किंवा होरिस मीन्स आवर, सीबोज किंवा सीबम म्हणजे मी. ओके सो दीज आर सम लॅटिन टर्म्स विथ देअर मीनिंग्स. इन दॅट होरा सोमनी म्हणा किंवा ओमनी मॅने, जेंटॅक्युलम, ओके बिस इन डाय, टर इन डाय ह्या ज्या टर्म्स आहेत, गुड डे किंवा काही डोसेज फॉर्मच्या डेफिनेशन्स ज्या आहेत त्या एक्झामला विचारल्या गेलेल्या आहेत. ओके सो रेफर द क्वेश्चन पेपर्स अँड प्रिपेअर दॅट टर्म्स प्रॉपरली. सो दोन बुक्स मिळून ज्या काही टर्म्स मला मिळालेल्या आहेत त्या मी तुम्हाला इथे पी डी एफमध्ये शेअर केलेल्या आहेत. ओके ॲडिशनली तुम्हाला जर मिळाल्या काही टर्म्स तर त्या पण प्रिपेअर करा, जेणेकरून कुठली टर्म विचारली गेली तरी तुम्हाला आन्सर लिहिता येईल. ओके सो असं हे सोपं चॅप्टर आहे, दॅट इज कॉमन टर्मिनॉलॉजी यूज्ड इन मेडिसिन. ओके किंवा मेडिकल टर्मिनॉलॉजी ज्यावर ऑब्जेक्टिव्ह क्वेश्चन कंपल्सरी विचारला जातो.
So hope you have understood these terms with their meaning. Okay, thank you very much.